नमस्कार मित्रांनो, मी वनिता गायकवाड आपली मावशी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे। मित्रांनो, माझी आजची रेसिपी आहे भेंडी बनवणार आहे मी। पण तुम्ही अनेक प्रकारच्या भेंड्या खाल्ल्या असत्या, साध्या सिंपल, पण मी आज जबरदस्त भेंडी करणार आहे। अंडा भेंडी करणार आहे मी। चला मित्रांनो, आता आपण रेसिपी पाहू भेंडी कशी बनवायची, अंडा भेंडी। चला मी तुम्हाला दाखवते रेसिपी। बघा मित्रांनो, मी आता अंडा भेंडी करणार आहे। बघा मी इथं भेंडी घेतलेली आहे। हे बघा 2 अंडे, 2 कांदे, हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट, मीठ, हळद आणि थोडंसं लाल तिखट आणि तेल। आपण आता भेंडीला धुवून घेऊ। बघा मित्रांनो, आपण स्वच्छ भेंड्या धुवून घेतलेल्या आहेत। आपण आता भेंडी काढून घेऊ। मित्रांनो, आपण आता भेंडी नंतर कापू। पहिले मी कांदे आणि हिरवी मिरची कापून घेते, कारण हे चाकून ते चिगट होतो ना, त्याच्यामुळे आपण कांदा आणि मिरची कापून घेऊ। शेवटी आपण भेंडी कापणार आहोत। मित्रांनो, अशा प्रकारे आपला कांदा कापून झालेला आहे। हे बघा, मी आता मिरची कापते। तर अशा प्रकारे मिरची कापायची। काही मिरच्यामध्ये बी आहे, जास्त जाड आहे ना मिरची। तुमच्या चवीनुसार तुम्हाला कसं तिखट लागतं त्याच्यावर तुम्ही मिरच्या टाकू शकता। तुम्हाला जर वाटून मिरची आवडत असेल तर तुम्ही वाटून पण टाकू शकता। अशी कापून आवडत असले तुम्ही कापून पण टाकू शकता। आता आपण भेंडी कापून घेऊ। बघा मित्रांनो, मी अशा प्रकारे कांदा मिरची भेंडी कापून घेतलेली आहे। पुन्हा एकदा तुम्हाला मी मसाला सांगते काय काय टाकायचं आहे। जिरे टाकायचे आहेत, मोहरी टाकायची, हळद, मीठ आणि थोडंसं तिखट आणि आलं लसणाची पेस्ट आहे ही, 2 अंडे, थोडा कढीपत्ता। हा व्हिडिओ स्लो मोशन मध्ये एन्जॉय करा तुम्ही। मी आता चूल पेटून घेते। चूल अशा छान प्रकारे पेटलेली आहे, बघू शकता तुम्ही। इथं मी आता कढई ठेवते।
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपली भेंडी, अंडा भेंडी तयार झालेली आहे. मी तुम्हाला दाखवलेले स्लो मोशन मध्ये कशी बनवली. हे बघा आता तयार झाली अंडा भेंडी. हे बघा किती छान झाली आणि एकदम भारी वास येतोय त्याचा, मस्त. चला आता मी तुम्हाला टेस्ट सांगते कशी झालेली आहे. भूक लागली आता. या जेवायला अंडा भेंडी केलेली आहे. तुम्ही बघितले मी कशी कृती करून दाखवली तुम्हाला स्लो मोशन मध्ये. मी आता जेवते, या जेवायला. छान झाली बर का, वशट वास येत नाही, काही नाही, एकदम भारी झालेली आहे. आणि गरम गरम भाजी भेंडी आणि गरम गरम पोळी भारी लागते, मस्त. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीची भेंडी आहे, अंडा भेंडी. तुम्ही नक्की घरी करून बघा, सगळे आवडीने खाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. मित्रांनो, अशा प्रकारे मी भेंडी कापून घेतलेली आहे.